नमस्कार. आज आपण कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंट म्हणजे नक्की काय याच्यावरती बोलूया. बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की कायरोप्रॅक्टिक उपचार म्हणजे नक्की काय? तर ही एक पर्यायी उपचार पद्धती आहे. यामध्ये आपण माणसाच्या स्पाईनवरती किंवा सांध्यावरती काम करतो. स्पाईन किंवा सांध्याला आपण हाताच्या साहाय्याने मॅनिप्युलेशन करतो. ते केल्यामुळे जे साईडचे मसल असतात किंवा नसा असतात त्या फ्री होतात. त्याच्यावरची ताण कमी झाल्यामुळे ते तुमचं दुखणं कमी येतं. ही पूर्णतः नैसर्गिक उपचार पद्धती असून यामध्ये कोणतेही आपण मेडिसिन वापरत नाही किंवा कोणत्याही ऑपरेशनची गरज लागत नाहीये.